बरोबर. आजाराची. मला आजार आहे म्हणजे आता काय तर कोणतं मला मदत केली, हे सिंपतीवाल्यांकडे जाणं चुकीचं आहे. पण ज्या डोळ्यात जोश असतो, काहीतरी क्रिएटिव्हिटी म्हणतो आम्ही वेगळ्या पद्धतीने, की नाही काही उद्या काहीतरी करू शकतं. आणि मला खात्री आहे की जेव्हा मी बघितलं ज्या पद्धतीने, की पुढच्या काही वर्षात नाही ते नाव तुम्हाला दिसेल. सिंपती घेऊन असलेलं ते नाव नसेल, स्वतःच्या कर्तृत्वाने मोठं केलेलं ते नाव असेल, याची गॅरंटी त्या डोळ्यात मला दिसत होती. म्हणून मला जास्त भावलं. आणि असे काही पीडित लोक आहेत की ज्यांना पीडित होण्यापेक्षा आजाराने, की मी आता तसं केलं. काही महत्वाचे 2-3 हॉस्पिटलमध्ये गप्पा पण मारल्यात त्यांच्या हो, मेन हो. मेन डीनशी बोललोय मी, की महिन्यातून एक दिवस मी फक्त त्यांच्याकडे जाऊन फक्त, नाहीतर मी माझ्या मित्रांमध्ये जाऊन 4 जोक करत असतो, मस्ती करत असतो. तर मला असं वाटतं की त्याच्याच पीडित फॅमिलीसोबत राहून एक दिवस 4 तास 3 तास शेअर करायचे आणि गप्पा मस्ती, तिला निदान ते 3 तास तिचा आजार विसरायला लावणं. हं, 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 हा हं. विचार मला बरेच महिना डोक्यात होता. तो आता मी सुरू केला. तो काही ते पण असं नाही की कोणाला कोणाला जाऊन भेटेन मी, फार मोजक्याच, बरोबर, बरोबर. कारण ती फॅमिली पण त्यातनं सर्वाईव्ह होत असते ना हो. हो, हो, हो. तर ते थोडं एक रिलीफ देण्याचं काम आहे. आणि जर मग तुम्ही आता तो बिरुद लावता, विनोदी अभिनेताचं बिरुद लावता, तर ते नुसतं तिकीट बुकिंगसाठीच असावं का? मग इथे का नसावं? जर मी तिकीट लोक तिकीट काढतात आपल्यासाठी आणि त्यांना मी हसवतो, हा माझा व्यवसाय पण समजू आपण. पण जर मी तीच कला जर माझ्या काही पीडित बंधू भाऊ बहीण किंवा आई बाबा असतील, तर त्यांच्यासमोर मी 3 तास जर मजा केली, धमाल केली, त्यांचं दुःख विसरू लावलो, तर मला असं वाटतं की ते भरपूर चांगलं आहे. त्याचं आत्मिक समाधान मला जास्त मिळेल. त्या पद्धतीने मी आता तसंच म्हणजे महिन्यातून एक दिवस फक्त काढतो आणि हां, जातात. करतो ते चालू अच्छा. करतो. आणि एक ठराविक काळ झाला, की एक भूमिकेचा शिक्का बसतो बघा. साचेबद्ध झाल्यासारखं वाटतं. म्हणजे खूप चांगले चांगले लोकं, आपण नावं नको घेऊया, पण हां, खूप चांगले चांगले लोकं असं झालेत. तर ते कसं टाळायचं? साचे कसे शेवटी माणूस आहे. तो एक प्रत्येक स्टाईल आहे, त्या स्टाईलमध्ये लोक अडकतात. नाही असं नाही. माझ्या फिल्ममध्ये तोच पण येईल, पण नाटकात मी तो आणू शकत नाही तोचपणा. आता उत्तम उदाहरण मी मोरूची मावशी का घेतलं, तर कारण ते हां, मी विचारणार होतो ते. त्याचं कारण काय की सगळे सईचे मी 4 रोल जेव्हा करतो आणि इतके रिपीट ऑडियन्सने इतकं 10-12 वर्ष पाहिलं आहे, कुठलं अजून एक तसंच नाटक करायला घेतलं तर माझी पंचची स्टाईल तीच आहे ना, उभारायची, बोलायची, विनोद करायची स्टाईल येऊ शकते. हं. बाई कधी कोणी बघितली नव्हती माझी. तर मी आता ह्या क्षणाला हा विचार केला की नाही, मोरूची मावशी नाटक असं आहे, ते सुधीर भटमालवले करतोय, तर म्हटलं मी करतोय त्यातला रोल, मेन रोल. त्यात काय व्हायला, येणार ऑडियन्स निदान ते 4 रोल सईचे बाजूला ठेवून हा एक 5वा वेगळा रोल हो. कॅच करतील. आणि तेच झालं मला. त्याचा फायदा तो झाला की बाईच्या ह्याच्यात कधी कोणी मला पाहिलं होतं. ही एक रिस्क पण होती. कारण कसं आहे, आपण जेव्हा पुरुष जेव्हा बाई बनते ना, ती जर बाई छान दिसली तर त्याला गंमत आहे. जर तो पुरुषीपणा किंवा तो असं घाणेरडं दिसला ना, विभत्स दिसलं हां, ना, हां. तो लोक वेलकम नाही बरोबर, करणार बरोबर. अशा नाटकाला. आणि हे नाटक विजय चव्हाणीने वगैरे मोठं नाव करून ठेवलंय, तर कळच गाठलंय. म्हणजे जरी अत्रेंनी आणलं, मग बापूराव मानेंनी केलं, हं, हं. जास्त बापूराव मानेनंतर नाव दिलं असेल ते विजय हो. चव्हाणांनी. आणि त्यानंतर मी असं म्हणत नाही की विजय चव्हाणचं नाव पुसून माझं नाव लागावं, तर नाही. तो काळ त्यांनी गाजवला, तर पुढचा एक काळ आहे, पुढची पिढी आहे, त्या पिढीपर्यंत निदान ते नाटक पोहोचवण्याचं आपण काम करूया. हा एक उद्दिष्ट होता. आणि दुसरा उद्दिष्ट की तू छान बाई दिसली तर ती गंमत आहे. तर ते मी प्रॅक्टिस केली. जो महिनाभर शांत बसून मी रिहर्सल्स केल्या, काय करायचं काय नाही, बायकीपणा कसा वाटेल, काय वाटेल, त्या शेवटी ती गोड वाटली पाहिजे आणि खानदानी बाई वाटली पाहिजे. हो, बरोबर, बरोबर. तर त्याचा विचार मी भरपूर करून हे नाटक केलंय. आणि मी आता ते ज्याचा रिझल्ट ज्या पद्धतीने मी मुंबईत आणि महाराष्ट्र शो करतो, जाम लोक पण अप्रिशिएट करतात. सहसा तुमच्यासारखा एका ठराविक स्टेटस ज्याला आपण म्हणतो, स्टार स्टेटस नाही पण ॲक्टर स्टेटस, तो माणूस दुसऱ्यानं केलेली नाटकं, ती कामं करायला जरा मागे पुढे बघतो. तर मग हे काम कसं स्वीकारलं मग? काय विचार काय डोक्यात काय होतं, होता? भरपूर दिवस डोक्यात होतं की मोरूची मावशी एकदा ते करायला मिळावं. जेव्हा मी विजय चव्हाणांचं तेव्हा पाहिलं होतं. आणि मला खात्री होती मी करू शकतो. कारण मी एकांकिका स्पर्धा जो 7-8 वर्ष नुसत्या एकांकिका स्पर्धा केल्यात, त्यात बरेच व्हरायटी रोल केलेत. त्यामुळे एक व्हरायटी करता, जसं मगाशी मी माझं स्वतःचं लॉजिक सांगितलं की सई ते सईचे 4 रोल नंतर जर 5वा स्टॅम्प व्हायला पाहिजे किंवा शिक्का बसला त्या कॅरेक्टरचा, आवडला पाहिजे, तर तुम्हाला मोरूची मावशी वाटतं. नव्यानं परत ते बाईचं आणि लिहिण्यात मजा नाही, कारण ते शेवटी अनुकरणच होतं. बरोबर, बरोबर. त्याच्यामध्ये गाजलेलंच नाटक घ्यावं. आणि जेव्हा सुधीर भट बोलले की नाही ते करायचं, तर म्हटलं मी करतो, माझी जाम इच्छा आहे. ते लगेच हो म्हणाले. हां. आणि तो प्रयोग आहे, जसं आपण म्हणतो की नाटक प्रयोग आहे, तो प्रयोग करून पाहणं गरजेचं असते. आणि मला अंदाज होता त्याचा की तो मी होऊ शकेल म्हणून. हां. सेल्फ कॉन्फिडन्स फार हो, महत्त्वाचा. अगदी. उगाचच आपण नाहीच होणार, निगेटिव्हिटी आणली तर मग त्या कामात पण ती येते. पण मग विजय चव्हाणांना मी 2 दिवस तालमीला पण येऊन गेले. अच्छा. त्यांनी बऱ्याच गोष्टी मला सांगितल्या की साडी निऱ्या बांधायला शिक,
पायात येऊ शकते साडी, मध्ये काहीतरी पडू शकते, धडपड शकते, ती काळजी घे डान्स करताना. किंवा बाई पुरुष आणि बाई कसे बोलतात, पुरुष बोलतात दोन हाताने पुरुष बोलतात, बाई शक्यतो एक हात कधी चालत असते आणि एक हाताने बोलत असते. अरे वा, हे बारकावे आहेत भरपूर बारकावे त्याच्यातले. त्यांनी मला सांगितले. अच्छा अच्छा अच्छा. इव्हन मग आम्ही आमचा पहिला शो होता डोंबिवलीला 26 जानेवारीला. त्या पहिल्या शोला ऑडियन्स समोर विजय चव्हाणांना बोलवलं. मी आतमध्ये होतो, सगळ्यांची ओळख कोणी विजय चव्हाणांना बोललं आणि विजय चव्हाण 2 वाक्य बोलले की मी मावशी आता भरतकडे होते. आणि तिसरी वेल नाटकाची आम्ही विजय चव्हाणच्या हस्ते दिली. अरे वा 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 वा. त्यामुळे अशा पद्धतीने काही इमोशनल गोष्टी असतात, त्यांच्या इमोशन्स त्यात होत्या की त्यांनी इतके वर्ष केल्यानंतर दुसरी व्यक्ती आता करणार आहे, तर ते पॉझिटिव्हली घेणं फार गरजेचं आहे आणि त्यांनी ते आम्हाला तो पॉझिटिव्ह आशीर्वाद त्यांनी तसा दिला होता. बरं, तुम्ही आता तुमचा ग्रुप तयार केला. शाहीर साबळेंचं ते एक तुमचे शिक्षणाचंच होतं ते काम, म्हणजे त्यांच्याबरोबर काम करणं म्हणजे शिकायला होतं. पण शिबिरं म्हणा, नाट्य याच्यामधून शिक्षण घेणं असं काय तुम्ही केलेलं नाही? ते असलंच पाहिजे असं तुमचं मत आहे माझं का? म्हणणं नाही तसं. नाही. असायला हरकत नाही, तुम्हाला त्याने बेसिक गोष्टी कळतात, पण तुमच्यात पण टॅलेंट असायला हवे असं माझं प्रामाणिक म्हणणं आहे. उद्या मग रस्त्यावरचा दगड पण येऊन तो मोठा होऊ शकतो. पण दगडमध्ये पण जर रेखीवपणा काही गोष्टी कळतात तर मग दगडाला देवाचा आपण प्रत्येक दगडाला देव म्हणत नाही आपण ना. बरोबर. कुठे तर तो रेखीवपणा दिसतो, त्याला आपल्याला देव दिसतो, त्याला आपण नमस्कार करतो. त्यामुळे तो रेखीवपणा आणण्यासाठी वगैरे ते स्वतः 4 ठिकाणी काम केल्यावर अनुभवाने होतं ते. हे फक्त तुम्हाला स्टेज उभं राहू शकतं. तर शिबिर असणं वाईट आहे मी असं अजून म्हणत नाही. शिबिर असो का, त्यानंतर तुम्हाला अभ्यास कळतो. सध्या रंगभूमीवर काय चाललं आहे, सध्या भाषावर आपलं वर्किंग होतं. नंबर 2 तुम्ही गिव्ह अँड टेक कसं असं, म्हणजे जे अभ्यास ज्याला म्हणू ना, प्रयोगानंतर आहे समजलं. तर अभ्यासासाठी खरंच चांगलं असतं शिबिर. असं नाही की ते शिबिर झालं म्हणजे आपण मोठ्या लेवलला जाऊन पोहोचू किंवा बेस्ट ॲक्टर होऊ, असं नाही. पण तो एक छोटासा बॅक ऑफ द माइंड तुमचा एक अभ्यास असायला पाहिजे. त्यासाठी 4 सुज्ञ लोक येऊन तुम्हाला 4 गोष्टी सांगतात त्या शिबिरात. तर तुम्ही IQ जर चांगला ठेवला तर तो नेहमीच व्यावसायिक जेव्हा रंग येतात त्याचा फायदा होतो, नक्की होतो. बरं, दुसरं मला सांगा, विनोद ज्यावेळी म्हणतो ना त्यावेळी आता लेखकानं दिलेले शब्द असतात, त्याच्यामध्ये विनोद असतो. दिग्दर्शक आपल्या काही मूव्स सांगतो, त्याच्यानंतर मग तुमच्यासारखा नट स्वतःचं कंट्रीब्युशन त्याच्यामध्ये घालतो आणि टाळ्यांची एक नशा असते. ती नशा जर का चढायला लागली तर मग स्वतःची वाक्य घालणं, एडिशन, हे सगळे प्रकार नाही. मला तुम्हाला विचारायचं आहे की विनोदी नटाच्या मर्यादा, एक त्याला टायमिंग सेन्स म्हणजे काय नक्की ते सांगा, कारण आपण हे शब्द खूप वापरतो. टायमिंग सेन्स पक्का आहे भरत जाधवांचा, म्हणजे नेमकं काय आणि ह्या लिमिटेशन स्वतः कशा घातल्या? टायमिंग सेन्सवर पहिलं बोलतो मी, कारण मी पण ना हे ऐकून होतो त्याचा टायमिंग चालेल, त्यामुळे मलाही कळत होतं की नक्की ना काय म्हणायचं आहे. मी आता कसं, मी जेव्हा स्किट्स करतो साबळे पार्टीतनं, त्या आम्ही त्याला टायमिंग सेन्स कसं लॉजिक काढलं की आम्ही बोलतो होतो एखादा विनोद करतो, तो विनोद लोकांना पोचून लोक जर हसत असतील, अच्छा म्हणजे ह्याला म्हणतात तो टायमिंग. अच्छा, पण त्याची व्याख्या माझ्याकडे पण नाहीये की ह्या टायमिंग सेन्सची ही अशी व्याख्या. म्हणून म्हटलं ते करून केल्यावर कळतं की आता मी बोललो आणि मग मी तो स्किट जेव्हा दुसऱ्या ठिकाणी करतो आणि तिथे जर लाफ्टर येत नसेल तर मग कळतं की नाही काहीतरी ना मी चुकीचा वेग पकडला पंच घेण्यात. अच्छा म्हणजे याला टायमिंग म्हणतो. कधी कधी तुम्ही टायमिंग तुमच्यापर्यंत करेक्ट करता पण समोरचा रिॲक्ट झाला असेल तर लाफ्टर येत नाही. तर हा टायमिंग सेन्स नेहमी कुठल्या एका व्यक्तीचा नसतो, हा गिव्ह अँड टेकचा असतो. आणि तो गिव्ह अँड टेक जर दोघं शार्प असतील किंवा तिघं शार्प असतील तर त्याला खळखळाट म्हणतो आपण, ज्याला टाळ्या म्हणतो. टाळ्या एकाच्या वाक्यावर येत नाहीत. वाक्यांच्या टाळ्या वेगळ्या असतात आणि तुमच्या ॲक्शनच्या टाळ्या वेगळ्या असतात. वाक्यांच्या टाळ्या ह्या लेखकाच्या असतात, ॲक्शन आणि गिव्ह अँड टेकच्या असतात त्या कलाकार आणि लेखकाच्या असतात. आणि माझ्या मनात तर मी लेखक आणि कलाकार, लेखक जी वाक्य लिहून देतो आणि डिरेक्टर बसवतो त्याचा इन बिटवीन शोधतो मी. लेखकाच्या वाक्याला कुठे कट आहे आणि कुठल्या शब्दाला ट्रेस द्यायचे जेव्हा दिग्दर्शक सांगतो आणि ते ट्रेस देऊन एखादा शब्द मी बोलतो आणि शब्द बोलता बोलता समोरचा जे बोलून त्याच्यावर मी रिॲक्ट होऊन माझ्या एखादी गोष्ट मांडतो, तर त्या इन बिटवीन गोष्टीला मी पंच समजतो माझ्या पद्धतीने. तो मी कुठेच सोडत नाही कुठल्याच नाटकात. मग किती कारण की नाही तर हा वेळ घेऊ नकोस, यावेळेला आमचं जरा खेचलं ते पंच, तर नाही, तो इन बिटवीन शोधणं माझं काम आहे. आणि तो इन बिटवीनला मला माहिती आहे की माझ्या चेहऱ्याला मी काय रिॲक्ट करतो आणि लोक काय उत्स्फूर्त दाद देऊ शकतात.
जो इन बिटवीन फार कमी छोटासा असतो, त्याला आपण, आणि त्यामुळे कधी आपण इन्व्हॉल्व असतो त्या लाईनमध्ये, तुम्ही इन्व्हॉल्व आला तर तुम्हाला इन बिटवीन पटपट मिळत जातं. बरोबर बरोबर. नुसती वरवरची वाक्य इथून बोललात ना तर त्याला येतील लाफ्टर, पण ते कमी येतील. पण ज्या इथून रापकन येतात ना, तर इथून हे पण सगळा चेहरा हालून जे वाक्य पडेल ना, त्याला तो ह्याला जो काही वेळ द्यायचा असतो ना, त्याला इन बिटवीन म्हणतो. अच्छा अच्छा अच्छा. तो गरजेचं आहे. आणि मग ही लिमिटेशन्स कशी सांभाळते? त्याच्याबरोबर वाहून जाणं चुकीचं आहे. जसं मी सैरे सईमध्ये गलगले मी काय बोललं तर लाफ्टर आहेत, पण मी तर गलगले जर पाचटपणा करत बसलो, चिकार वाढत बसलो, तर लोक कंटाळते की बस कर आता. तुम्हाला कुठे थांबायचं कळलं पाहिजे. आणि त्या त्या कॅरेक्टरचे एक प्रत्येक ग्राफ असतो, त्या ग्राफने ते कॅरेक्टर जर परिपूर्ण केलं तर त्याला मजा आहे. ते कॅरेक्टर आहे म्हणून इकडे खेळत बघत परत त्या लाईनवर आणणं, तर लोकही म्हणतात बस, लोक डायव्हर्ट होता कामा नये, असं माझं म्हणणं आहे. कुठलाही विनोद करताना लोक तुमच्या काबूत राहिले पाहिजेत आणि लोकांनी तो विनोद ऐकला पाहिजे. आणि पटापट एक प्रत्येक वाक्याला लाफ्टर आलंच पाहिजे, हा हट्ट नसावा. आमचे ते बरेच असे नग आहेत की त्यांना असं वाटतं की हे पण वाक्य आहे, त्याला लाफ्टर पाहिजे, ह्याला लाफ्टर पाहिजे. नाही, लाफ्टरची चाळण करायची नाही हो, मोजकेच हे करायचे की जे टाळ्यांची वाक्य असतील, जे मोठ्या हास्य पकडायचे, छोट्या हास्यात राहायचं नाही. भले मग 4 वाक्यांतर किंवा 6 वाक्यांतर एक लाफ्टर होते, पण तो खणखणीत असावा, तो असा मुसमुशीत किंवा फुसफुशीत नसावा. रसिक लाफ्टरची चाळण नसावी, एक खणखणीत लाफ्टर असावा, पण असा भुसभुशीत लाफ्टर नसावा. आणि एका विनोदी नटाच्या मर्यादा काय असाव्या, विनोदी नटानं टाळ्यांच्या नशेबरोबर वाहवत कसं जाऊ नये, आणि मेकॅनिकल ॲक्टिंग टाळण्यासाठी माझा येणारा प्रेक्षक हा दरवेळेला नवीन नाटक बघायला येतो, त्यामुळे ते देणं ही माझी जबाबदारी आहे, असं मानणारा एक रंगभूमीशी अतिशय प्रामाणिक असलेला विनोद सम्राटांच्या मालिकेमधला भरत जाधव नावाचा आपल्या पिढीचा एक विनोद सम्राट आज प्रयोगाच्या निमित्तानं आलेला असताना सुद्धा भरत जाधवांनी आमच्याकरता वेळात वेळ काढला. आणि आपण काहीतरी सामाजिक देणं लागतो, यामुळं पीडितांसाठी महिन्यातून एक दिवस त्यांच्याकडे जाऊन त्यांचं आयुष्य हसरं करण्याचा प्रयत्न करणारा हा विनोदवीर आहे. त्यांचे आभार तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी मानतोच. पण येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना तुम्ही असंच सतत तुमच्यामध्ये ताकद असेपर्यंत हसत ठेवावं, अशी परमेश्वराकडे मागणी मागतो. तुम्ही आलात त्याबद्दल प्रुडंट मीडियाच्या वतीनं धन्यवाद. थँक्यू. तुमच्या संपूर्ण रसिक प्रेक्षकांचा मी फार आभारी आहे की तुम्ही एवढा मान दिलं आणि माझी मुलाखत घेतलीत. मलाही बरं वाटतं, कारण गोव्यातला रसिक नेहमीच आमच्या प्रत्येक नाटकांच्या पाठीशी उभा राहणार आहे, तो राहतोच. आज ही मुलाखत पाहून गोव्यातले काही कलाकार आहेत त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो, कारण बरेच आमचे मित्र कलाकार आहेत, त्यांना एवढं सांगू इच्छितो की खरंच टॅलेंट असं नाही की फक्त मुंबईत आणि महाराष्ट्र किंवा मुंबईत किंवा कुठे मेन शहरात असं नसतं. बऱ्याच लोकांना असे प्रश्न पडतात की आम्हाला काही यश मिळत नाही असं काय. तर मी एक शब्द सांगतो की एक काम करा, फक्त श्रद्धा आणि प्रामाणिकपणा ठेवा. आज नाही 10 दिवसांनी यश मिळतं, पण त्यांना पक्क यश मिळतं, आणि तो पक्क यश मिळेपर्यंत थोडी सहनशीलता ठेवा. थँक्यू.